हाँ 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 अरे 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 हाँ हाँ अरे डिशम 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 करो डिशम डिशम. हाँ हाँ डिशम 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 अरे बापरे. डिशम डिशम हाँ ओ ओ ओ ओ ओ ओ चल आपण जाणारचं नवल वाटरसून काहीतरी वेगळं कोणतरी दकारच ओट कसं करच. मुंडे मत घाल मुंडे न घाल मागणी हाँ हो हो हा बोलेर तो ना काय बोलेर हा काय बोलेर तो ना काही बोलेर काही तो ना वट्टा केरोच वटव काही आव वटव तो ना मग वटव अब्बच मुंडे मत अंगली घाल मुंडे मत घाल चल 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 वट्टा ओचू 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 आऊ आऊ. ओली ओली मम्मी मम्मी हाय बेटा. केवढी देखीची रे